श्री स्वामी समर्थ. हाय मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे सांगा. तुम्ही माझी पोस्ट बघितली असेल, त्याच्यामध्ये ज्या सध्या ट्रेंडिंग वेण्या चालू आहेत, त्यातली मी एक तुम्हाला वेणी दाखवणार आहे कशी बनवायची ती. सुरुवातीला मी हे 2 वूल घेतलेले आहेत. 2 थ्रेड आहेत त्याचे. नॉर्मली आपली गाठची बांधतो तशी मी बांधत आहे. आणि तुम्हाला माझा डबल साखळीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, नाहीतर मी परत लिंक करेन त्याला. तर हा डबल साखळी आता मी घालत आहे. ती कशी घालायची तुम्हाला ऑलरेडी दाखवलंय, परत दाखवते. ह्याच्यावरनं हे टर्न करायचे आणि ह्याच्यातनं काढायचं. तर मी सगळे 40 साखळ्या हव्या आहेत ह्याच्यासाठी मला, त्या मी पूर्ण करून घेते. या बघा, पूर्ण 40 साखळ्या घालून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यावरती आपल्याला ट्रेंडिंगची वेणी आहे क्रोशाची, ती करायची आहे. आता या 40 साखळ्या घालून झाल्यानंतर हा जो एंड येतो, त्या एंडला एका दोऱ्याने 4 साखळ्या घालायच्या आहेत. त्याच्यानंतर टर्न करायचं आहे. आणि आता आपल्याला सगळ्या ज्या साखळ्या आहेत त्याच्यावरती एक सोडून एक आपल्याला व्ही शेप घालायचे. व्ही शेप म्हणजे परत त्याच साखळीत घालायचे, बाहेर काढायचंय आणि हा काम घालायचंय. डबल क्रोशे घालायचा आहे. परत आपल्याला त्याच्या नेक्स्ट मध्ये ही साखळी सोडून त्याच्या पुढच्या ह्याच्यामध्ये डबल क्रोशा घालायचा आहे. व्ही शेप. व्ही शेप कशाला बोलतात, तर हा एक खांब होतो, त्याच्यानंतर एक साखळी होते आणि त्याच्यानंतर परत त्याच्यामध्ये जो डबल क्रोशा घातला जातो त्याला व्ही शेप बोलतात. हा बघा, हा व्ही शेप दिसतोय. असेच आपल्याला एक सोडून एक सगळ्या साखळ्यांमध्ये व्ही शेप घालत जायचे. व्ही शेप दिसतायत तुम्हाला. हे आपल्याला सगळ्या लाईन मध्ये कंप्लीट करून घ्यायचे आहेत. मी हे पूर्ण करते आणि मग पुढे तुम्हाला दाखवते की काय करायचं आहे. हे बघा, आता मी ही पूर्ण लाईन कंप्लीट करून घेतलेली आहेत. सगळे व्ही शेप आहेत. सुरुवातीला मी सांगायला तुम्हाला राहिले की पहिला मी सुरुवातीला 4 साखळ्या घेतलेल्या, म्हणजे 3 साखळ्या एक खांब पकडला जातो आणि एक साखळी मधला, आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्येच परत एक खांब घातला होता. असं मी कंप्लीट केलेलं आहे. आता मी तुम्हाला शेवटचं दाखवते. पूर्ण ह्याच्यावरती कंप्लीट करून घ्यायचे आहे. आता हे जे शेवट आलं आहे इथे, याचं मी तुम्हाला दाखवून ठेवते. एंडच्या पार्टमध्ये आपल्याला फक्त एका ठिकाणी खांब घालायचा आहे. शेवटची साखळी आहे, त्याच्यामध्ये आपल्याला खांब घालायचा आहे आणि शेवटला आता एंड करायचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला 4 साखळ्या घालून ह्या इथे एक स्लिप स्टिच घालायची आहे. स्लिप स्टिच म्हणजे त्याच्यातनच काढायचा आणि परत त्याच्यातनच काढायचं. आता हे आपण 2 धागे वापरल्यामुळे दोन्ही साईडनी आपल्याला आता एंड करायचा आहे. एकदा या साईडनी एंड करायचं आहे. हे बघा, दोन्ही साईडनी वापरायचं आहे.
या साईडनी आणि इथं या साईडनी. तर ह्या साईडनी आपल्याला दोरी बनवायची आहे, त्याच्यामुळे हा जो दोरा आहे तो आपल्याला कंटिन्यू करायचा आहे. आता हे एवढं कंप्लीट केल्यानंतर आपल्याला हा पण दोरा लॉक करायचा आहे आणि ह्याच्यामध्ये पुढे साखळ्या घालायच्या आहेत. 30 साखळ्या घालायच्या आहेत. तर बघा, पहिला एक साखळी, हे जे आहे लॉक करण्यासाठी ह्याच्यावरून फिरवायचं आहे. परत एक घालायच्या आहे, 3 झाल्या. ह्याच्यावर टर्न करायचं आहे, 5 झाल्या. जेवढं होईल तेवढं तुम्ही त्याला लॉक करा, बाकीचा दोरा सोडून द्या आणि मग त्याला कट करून टाका. 7 झालेल्या आहेत. या 30 कंप्लीट झालेल्या आहेत साखळ्या. आता आपल्याला इथे एक छोटंसं पान बनवायचं आहे. त्याच्यासाठी 30 इथे पकडून ठेवा, 3 चेन घाला आणि ह्याच्यामध्ये 4 डबल क्रोशे घाला. 1 2 3 आणि 4. आता हे 4 झाल्यानंतर हे पान तयार झालंय. आता परत 3 साखळ्या घाला. हा जो 30 वाला गोल होता ह्याच्यामध्ये घाला आणि हा दोरा बाहेर काढून स्लिप स्टिच घाला आणि एक साखळी घालून लॉक करून टाका आणि बाकी उरलेला जो धागा आहे कट करून टाकायचा आहे. ही आपली एका साईडने हे पान तयार झालेलं आहे. आता दुसऱ्या साईडला आपण दुसरा दोरा घेतलेला, त्याच्यामुळे आपल्याला दुसरा साईडचा दोरा आहे तो अटॅच करण्याची गरज नाही आहे. आपण इथूनच त्याचं वर्क चालू करू शकतो. ह्याच्यातनं घालायचंय, बाहेर काढायचंय, एक साखळी घालायची आहे. नाही, साखळ्या घातल्यानंतर परत 30 घालायचे आहेत. 2 3 5 30 झालेले आहेत. त्याच्यानंतर परत 3 चेन, पान बनवण्यासाठी 30 मध्येच परत 4 खांब घालायचे आहेत. तीन साखळ्या त्याच्यामध्येच घालायचे, स्लिप स्टिच घालायची आहे. एक साखळी घालून लॉक करून आपल्याला हा धागा कट करायचा आहे. हे दोन्ही टोकाला पान झालेला आहे. आता हा धागा लपवायचा कसा, तर सुई घ्यायची आहे आणि हे ज्या आपण साखळ्या केलेल्या होत्या त्याच्यामध्ये घालायची आहे. त्याच्यामधनं हा दोरा आपण नेहमी घालतो तसंच. नाही ना, बाहेर काढायचं आहे. हा दोरा लॉक झालाय, त्याला कापून टाकायचं. इथे हे बघा, पान तयार झाले. दुसरी साईड पण तुम्ही तशीच करायची आहे आणि तुम्हाला बोललेली त्याप्रमाणे हा जो मध्ये आलेला दोरा होता, आपण जो त्याला लॉक केला होता, तो पण इथून कापून टाकायचा आहे. त्यामुळे तोही पुढे दिसणार नाहीये.
ही वेणी बनवायचं हे बेसिक जो पहिली लाईन आहे ती आहे. हे बेसिक बनवल्यावर तुम्ही हवे ते प्रकार त्याच्यामध्ये बनवू शकता. आता हे बेसिक झाल्यानंतर पुढे त्याच्यानंतर काय करायचं वेणी बनवण्यासाठी ते मी आता दाखवत आहे. हे तुम्ही असे ग्रीनचे प्रकार बनवून ठेवलं तुम्हाला हव्या त्या वेळेला वेण्या बनवता येतील. मी आता पुढे वेणी कशी बनवायची कंटिन्यू करायची ते दाखवत आहे. आता हे जे आपण सुरुवातीचं जे वर्क केलं होतं वेणीसाठी हे बघा ह्या अशा साखळ्या दिसतात. ही बाजू पुढे घ्यायची आहे आणि बॅक साईड आहे ती तशीच मागे ठेवायची आहे. सुरुवातीला मी एक नॉट घेते. ठीक आहे. आणि मग हा जो पहिला व्ही होता जो पहिला व्ही आहे त्याच्यामध्ये घालायचा आहे आणि एक सिंगल घालून घ्यायचा आहे. हा दोरा ह्याच्यामध्येच लॉक करायचा आहे त्याच्यामुळे हा आपण ह्याच्यामधून घ्यायचा आणि लॉकिंगला टाकायचं आहे. आणि आता पहिला खांब करायचा म्हणजे 3 साखळ्या करायच्या असतात त्या आपण करतोय. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला 6 एक तर झालेला आहे म्हणजे 5 खांब घालायचे आहेत. झाले 2 3 4 हे झाले 5. आता आपल्याला पफ स्टिच करायची आहे. पफला इथे घालायचं आहे आणि हाच धागा ओढून ह्याच्यातनं बाहेर काढायचा आहे आणि एक खांब एक साखळी घालायची आहे आणि त्याच्यानंतर 2 साखळ्या घालून नेक्स्ट जो व्ही आहे त्याच्यामध्ये एक सिंगल क्रोशा घालायचा आहे. त्याच्यानंतर परत 2 साखळ्या परत त्याच्यामध्ये 5 खांब हा 1 2 3 4 आणि 5 हे 5 झालेले आहेत. परत पहिल्या ह्याच्यामध्ये गॅपमध्ये घालायचं आहे. त्याच्यातनं हात ओढून घ्यायचा आहे. टाईट करायचं आहे. एक साखळी त्याच्यानंतर 2 घालायचे आहेत आणि पुढचा हा जो व्हीची गॅप आहे याच्यामध्ये परत सिंगल क्रोशा घालायचा आहे. हे आपले 2 पफ झालेले आहेत तयार. परत एकदा करून दाखवते. 2 साखळ्या 5 डबल क्रोशा घालायचा आहे. 1 2 3 5.
हे आता 3 झालेले आहेत. असं मी पूर्ण कंप्लीट करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. हे बघा, मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मी पूर्ण लाईन बनवून घेतली आहे. कशी वाटते ती मला कमेंट करून सांगा. आता मी तुम्हाला याचा शेवट कसा करायचा तो दाखवते. शेवटला जो आपण व्ही घातला होता त्याच्यामध्ये सेम 5 खांब घालायचे आहेत. परत पहिल्या ह्याच्यात घालून हे ॲज इट इज खेचायचं आहे. एक चेन आणि मग 3 साखळ्या घालून हा आपला जो शेवटचा व्ही आहे त्याच्यामध्ये एक खांब घालून हे कंप्लीट करायचं आहे. आणि एक साखळी घालून दोरा कट करायचा आहे. आता हा थ्रेड जो दिसतोय, ही आपली जी वूल दिसते तिला लॉक करण्यासाठी, न दिसण्यासाठी त्याच्या बॅक साईडला जायचं. इकडे हे जे लूप आहेत त्याच्यातनं आपलं हे काढायचंय आणि हा दोरा ह्याच्यातनं खेचून घ्यायचा. जो उरलेला दिसतोय तो नंतर कट करून टाकायचा. हे बघा, आपली क्रोशाची वेणी जी सध्या खूप ट्रेंडिंग मध्ये आहे, मी आज तुम्हाला दाखवली आहे. कशी वाटली तुम्हाला ते मला नक्की सांगा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आणि माझा जो व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर प्लीज सबस्क्राईब करा. थँक यू.